नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकनपासून भजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 200 ग्रॅम चिकन घेतलेले आणि सॉफ्टवाले चिकन आहे। छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। त्यासाठी वाडगं घेतले बघा, त्यामध्ये आपण चिकन काढून घेऊया। चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि 3 मोठे आकाराचे कांदे बघा असे पातळ उभे कापून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये बघा 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या कुटून घेतलेल्या आहेत। थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। थोडीशी हळद, गरम मसाला पावडर आणि मिरची पावडर, थोडीशी जिरे धने पावडर, चवीनुसार मीठ टाकायचे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळायचे, 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा मिक्स केलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग पावडर टाकायचे आणि कालवून घ्यायचे। हे बघा असं मिक्स झालेलं आहे। आता हे 10 मिनिटात आपण हे झाकून ठेवूया। असं 10 मिनिटं बघा झाकून ठेवलं तर आता बनवायला घेऊया। तर अशा पद्धतीत होतं बघा। तेल गरम करत ठेवले, तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं आणि गॅस मीडियम करायचा। अशा पद्धतीत टाकायचे बघा। रेसिपी बघितली की नाही, एक लाईक करा आणि कमेंट करा जा तुम्हाला कशा पद्धतीची वाटली। आपण थोडे थोडे टाकून घेऊया, पलटी करून घेऊया। एक साईडने जर चांगले भाजले की नाही की पलटी करायचे आणि एकदम कडक भाजून घ्यायचे ते बघा। अशा पद्धतीने बघा कलर येस्तवर तळून घ्यायचे। एकदम कडक असे होतात आणि तेल पण जास्त राहत नाही, एकदम मस्त होतात बघा। एकदम क्रिस्पी असे होतात। जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडासा कलर वगैरे टाका, मी तर काय कलर वगैरे टाकला नाही आहे। अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।